स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण भरलेल्या मिरच्या कशा फ्राय करायच्या हे पाहूया। त्यासाठी आपण या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे। आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आपण अशी मिरची घेऊया आणि ह्याला कट करून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण कट केलेला आहे। ह्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे। आपण सर्व मिरच्या या प्रकारे कट करून घेऊया। आपण सर्व मिरच्यांना या प्रकारे असा कट लावून घेतलेला आहे। आपण 3 चमचे खवलेलं ओलं खोबरं घेऊया। हे बघा, अर्धा चमचा हळद घेऊया। एक चमचा धना पावडर घेऊया। चवीनुसार मीठ घेऊया। लिंबू आहे तो पिळूया। मिक्स करून घेऊया। अशा भरलेल्या मिरच्या तुम्हीही करून बघा, अतिशय सुंदर लागतात आणि आपल्या जेवणाची चव वाढवतात। हे बघा, आपलं छान मिक्स करून झालेलं आहे। आपण ह्यामध्ये भरून घेऊया। या प्रकारे एका हाताने मिरची आपण अशी ओपन करूया आणि हा जो मसाला बनवलाय तो आपण ह्याच्यामध्ये भरायचा आहे आपल्याला। असं थोडासा प्रेस करायचा आतमध्ये, ज्याने मसाला आतपर्यंत भरला जाईल। हे बघा, छान प्रकारे आपण मसाला भरलेला आहे। आपण दुसरी मिरची अशीच भरून घेऊया। हे बघा, आणखीन एक दाखवते तुम्हाला। असं थोडासा प्रेस करायचा आहे आणि आपण जो मसाला बनवलाय तो भरायचा आपल्याला। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। बघा, या प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहे। आपण याला आता फ्राय करून घेऊया। आपली कढई छान गरम झालेली आहे। आपण 1 चमचा तेल घेऊया। ज्या आपण मिरच्या घेतल्यात भरून त्या सोडूया। आता साईडला सोडायचं आपल्याला। त्याच्यावरती आपण लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला ठसका लागणार नाही। आपण स्लो गॅसवरती 2 मिनिटं मिरच्या फ्राय करून घेऊया एका साईडनं। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा, छान आपली मिरची झालेली आहे। आपण दुसरी साईड फ्राय करून घेऊया। असं आपल्याला हलकासा टर्न द्यायचा आहे। बघा, छान आपली मिरची फ्राय झालेली आहे। दोन मिनिटांसाठी आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया दुसऱ्या साईडनं। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा, छान आपली मिरची फ्राय झालेली आहे। आपण आता गॅस बंद करूया।
रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.